डीजे वाल्यांची जिंदगी. मागच्या जन्मी काय बाप केले मला असे भेटले. काय केलं भाऊ? मला एक काम दिलं होतं ते पण नीट नाही केलं. भाऊ पिल्लू सोबत बोलत होता. बघा हे काय नीट नाही लावलं. लाव. नाही लावत जा. मतलब वो अलग ही लेवल का बंदा था. ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार. झालं. भाऊ वडापाव. भाऊ चहा. तुझं काय? भाऊ मी घरी जेवतो. बाय बाय, टाटा, गुड बाय, गया.